समानार्थी शब्द। निर्मिती श्रीमती थडवे MU, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा माळुंब्रा, तालुका तुळजापूर, जिल्हा उस्मानाबाद। ढग दाटून आले, मेघ दाटून आले, घन दाटून आले, जलद दाटून आले। आम्ही पर्वत पाहिला, आम्ही गिरी पाहिला, आम्ही नग पाहिला। पूर्वेला सूर्य उगवला, पूर्वेला रवी उगवला, पूर्वेला भास्कर उगवला। मोर नाचतो, मयूर नाचतो, पाणी शुद्ध आहे, जल शुद्ध आहे, उदक शुद्ध आहे। घोडा जलद धावतो, अश्व जलद धावतो, वारू जलद धावतो। चतुर कावळा, चतुर काक, चतुर एकाक्ष। हा माझा हात, हा माझा कर, हा माझा हस्त। सुंदर फूल आहे, सुंदर पुष्प आहे, सुंदर कुसुम आहे, सुंदर सुमन आहे। आकाश निळे आहे, नभ निळे आहे, गगन निळे आहे, आभाळ निळे आहे। पाण्यात कमळ फुलते, पाण्यात कुमुद फुलते, पाण्यात सरोज फुलते, पाण्यात पद्म फुलते। रानात हरिण दिसले, रानात मृग दिसला। सुंदर रांगोळी काढली, सुरेख रांगोळी काढली, देखणी रांगोळी काढली। हे झाड आहे, हा वृक्ष आहे, हा तरु आहे। राजू माझा मित्र आहे, राजू माझा सखा आहे, राजू माझा सोबती आहे, राजू माझा दोस्त आहे। हे माझे घर आहे, हे माझे सदन आहे, हे माझे आलय आहे, हे माझे गृह आहे। हा आपला तिरंगा झेंडा, हा आपला तिरंगा ध्वज। आकाशात पक्षी उडतो, आकाशात खग उडतो, आकाशात विहंग उडतो, आकाशात पाखरू उडते। शिवराय शूर होते, शिवराय पराक्रमी होते, शिवराय शूरवीर होते। अंधार पसरला, काळोख पसरला। आकाशात चांदणे चमकते, आकाशात तारका चमकतात, आकाशात तारे चमकतात। धन्यवाद।